नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी कोकणी मयू, कोकण निसर्ग या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत 8 आणि आज गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर आज गुढी उभी करणार आहोत आम्ही घरी आणि सकाळी सर्वप्रथम साणेवरचा जो आमची होळी आणतात ती सकाळी गावकर येतात, ते गावकर होळी तोडून जातात. ते बघा मागे दिसते तुम्हाला होळी आणि ह्या साईडला माझं घर आहे. इकडे हे काकांचं घर, हे ते माझ्या इथे माझे घर. आणि साण आणि होळी म्हणजे एकच मिनटाचं अंतर आहे आमच्या घर आणि साणेचं. तर गुढी उभी करायची आहे. तर गुढी उभी कशी करतात आमच्या कोकणात दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला चाफ्यांच्या फुलांचा हार. काका हा बघ बोट लावतोय. हलवू नको ना. आई इकडे खरा सांग खला सारवत आहे. चिवे कापून झालेले आहेत. शिवारीचे हार पण वणून झालेला आहे. खुल्या एक ठेवित धर ठेवित सुम भाई. काकांचं निघर आहे, मुंबईला राहतात सगळे. हे गणे होय. गुढी बांधून झालेली आहे, आता उभी करायची आहे. पप्पा आहेत, मोठे बाबा आहेत इकडे. एक तुकडा द्या.
खोकल्या तितकी लावून झालेलं आहे तांब्याला. कपडा लावून घेऊया. टोक कुठं आहे तिचं? चिव्याचं इकडं आहे. बाय हार घेऊन ये. बाय आंब्याचा टाला आणि हार. हार आणि टाला घेऊन ये. पकडलंय. आताशी 8:30 झाली. चाललेली आहे बांधून गुढी उभी करायची. आता दुसरी लागल. खुर्ची जाणार. आमचं पिऊ रांगोळी काढत आहे. कशी काढतं बघूया रांगोळी. काढ काढ. थाली की खुले थांबा.
अबन झाली तुमची गुढी बी कधी आता पियू मॅडमची रांगोळी कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. झाले खुले समाधीच्या इथं पण काढ इथं शिंपण्याला संगमेश्वरला काढ काढ. कोण कोण गेलेले पोर होती पोर सगळी म्हणजे लहान की मोठे मोठे लहान कुठं पिऊ पहिलीला आहेस ना तू. झाली ना पियू हे पियू झाली चल पियू आणि बाबा हळद पिंजर लावत आहेत गुढीला. झालेले आहे लावून हळद पिंजर पूजा करायची आहे गुढीची. हळद आणि पिंजर पियू लावते आमचं पियू बाय पियूचा ड्रेस भारी आहे पियू झालेलं आहे टिपकी लावून हळद पिंजर लावून मग पूजा कर. गुढीची देवपूजा करतोय तर देवपूजा करून झालेली आहे आणि आता नैवेद्य बाकी आहे तो दुपारी घालाय करायचा आहे आणि गुढी उतरवायचे आप्पा सेट आलेले आहेत आमचे इकडून
झालेली आहे गुढी उभी करून. इकडची पण झालेली आहे काकांची इथली. तर दुपारचे 3:30 वाजलेत, गुढी उतरून घेतलेले आहे आणि आमचा गुढीपाडवा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि नवीन व्हिडिओ येईपर्यंत तोपर्यंत बाय बाय.